अहमदनगर जिल्हा दारूबंदी कृती समितीच्या वतीनं अहमदनगर जिल्ह्यातील एकूण 1300 ग्रामपंचायतींपैकी 677 ग्रामपंचायतींमध्ये दारूबंदी ठराव मंजूर करण्यात आलाय. पुढील काळात संपूर्ण जिल्हाभरात दारूबंदी करण्याची मागणी समितीचे बाबा सोनवणे यांनी केली आहे. श्रीरामपूरमधील 44, जामखेडमधील 38, पाथर्डीतील 38, कर्जतमधील 87, श्रीगोंद्यातील 20, पारनेरातील 17, नेवाशातील 50, शेवगावमधील 82, नगरमधील 6, राहत्यातील 50, कोपरगावातील 20, संगमनेरमधील 94, अकोलेतील 65, राहुरीतील 65 ग्रामपंचायती अशा एकूण 677 ग्रामपंचायतींमध्ये दारूबंदीचा ठराव मंजूर करण्यात आलाय. जिल्ह्यातील सर्वच्या सर्व 1300 ग्रामपंचायतींमध्ये हे ठराव मंजूर करण्याची मागणी समितीचे बाबा सोनवणे यांनी केली आहे. आता आम्ही चळवळ चालू केली 2 डिसेंबरला. याचं आम्ही एक छोटं वृक्ष एक बी लावली, त्याचं रूपांतर वेगवेगळ्या गावात जाऊन जनजागृती केली. प्रत्येक गावात जाऊन आम्ही ग्रामसभेत ठराव घ्यावा लागला. एका लहान मुलीवर अत्याचार झाला होता, त्या लहान मुलीच्या अत्याचारापासूनही चळवळ चालू झाली. आज 673 आपण 677 गावात ठराव घेऊ इच्छितो. आज ठराव घेतल्यामुळं जिल्ह्यामध्ये असा क्रायटेरिया आहे का, 50% जर ठराव झाले तर दारूबंदी जाहीर करायला पाहिजे. अहमदनगर जिल्हा प्रशासनाला आमची विनंती आहे का, 50%च्या पुढं आज ठराव झालेले आहे. 1300 ग्रामपंचायतपैकी 677 ठराव झालेले आणि 677 ठरावाचं ग्राह्य धरून प्रशासनाने जिल्ह्यात दारूबंदी लागू करावी. असे वेगवेगळ्या ठिकाणचे आपले जे गावातले चळवळीतले कार्यकर्ते त्यांनी प्रत्यक्ष येऊन आम्हाला सहभाग दिला, त्यांचं मी आभार व्यक्त करतो. त्याच्यामुळं आज आपण इथं शक्य झालं. आज इथं आपण उभा राहून म्हणू शकतो का नगर जिल्हा दारूमुक्त करा, का म्हणू शकतो, कारण ह्या लोकांची सहभाग वाढलेला आहे. आज चळवळ आपण जनमानसात राबवण्यात यशस्वी झालो. प्रत्येक जनमानसात आपण इथिनगी टाकली. आज त्याचा उद्रेक व्हायच्या आत प्रशासनाने निर्णय घेणं गरजेचं आहे. 673 ठराव झालेले आहे, 523 सुद्धा ठराव आता पुढं आम्ही घेणारच आहोत. परंतु जनमानसांचा उद्रेकाचा विचार करून प्रशासनाने निर्णय घेऊन आज नगर जिल्हा दारूमुक्ती करावी अशी आमची इच्छा आहे. दारूबंदी करण्यात आलेल्या 677 ग्रामपंचायतींमध्ये जाऊन दारूबंदीविषयी जनजागृती करण्याचं काम समितीच्या वतीनं करण्यात आलं. याचबरोबर शासनानं या सर्वच्या सर्व 1300 ग्रामपंचायती दारूबंदी करण्यासाठी अंमलबजावणी करावी अशी ही मागणी सोनवणे यांनी केली आहे. या प्रसंगी जिल्हा दारूबंदी कृती समितीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, C24 तास, अहमदनगर.